ओम श्री साई समर्थ. नमस्कार, मी शरयू जाधव. माझा आज यूट्यूबचा पहिलाच व्हिडिओ आहे. तर आज मी जात होते नवी मुंबई येथील प्रति शिर्डी मानल्या जाणाऱ्या साई देवस्थानात, जे उलवे येथे आहे. चला तर मग तुम्हीही आमच्याबरोबर. दर्शन घेऊन आपण बाहेर आलो आणि बाजूला दोन गार्डन तुम्हाला मी नवीन दाखवते. गार्डन मुलांना खेळायला खूपच जागा आहे. हे एका साईडचं गार्डन आहे, दुसऱ्या साईडलाही गार्डन आहे. तिथेही आपण जाऊ. तुम्हाला त्याचाही व्ह्यू दाखवतो. मंदिराच्या बाजूचं गार्डन आहे, तिथून मी व्ह्यू साईबाबांकडे तुमच्या सगळ्यांच्या आनंदाची आयुष्य, आरोग्य, सौभाग्य तुम्हाला लाभो याची विनंती करते.
आपला ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटलं तुम्हाला माझा आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्याच चॅनलला सबस्क्राईब जरूर